महालक्ष्मी त्यौहार का विदर्भ में बहुत महत्व है। हर घर में महालक्ष्मी की स्थापना की जाती है। इस परंपरा से नागपुर की संस्था और राजा माने जाने वाले भोसले परिवार में महालक्ष्मी की स्थिति कुछ अलग है। भोसले परिवार में पिछले 315 सालों से महालक्ष्मी आ रही है। इसके पीछे भावना यह है कि भोसले परिवार की चांदी जैसी चमकती महालक्ष्मी पूरे देश पर एक समान प्रकाश डालती है। भोसले परिवार में महालक्ष्मी की एक और खास बात यह है कि उन्हें प्रसाद के साथ एक अलग फूल भी चढ़ाया जाता है। भोसले परिवार के फुलोरा में घर के बने खाद्य पदार्थ जैसे लड्डू, घरगे, गोलपुरा, शंकरपाड़े, करंजा, अनारसे आदि शामिल है। भोसले परिवार के गणेश की यह खासियत है कि भोसले परिवार में भोसले राजा 7 दिनों तक इस गणेश जी को अपनी पगड़ी चढ़ाते हैं और इन 7 दिनों तक राजा खुद पगड़ी नहीं पहनते। इनकी स्थापना 1708 मध्ये नागपूर मध्ये इनकी स्थापना झालेली आहे। हे 315वे वर्ष आहे आणि आपण जर इतिहासामध्ये आपण गेलो तर आपल्याला माहिती आहे की हा भाग पुन्हा गोंडवाना भाग होता आणि इथले गोंड राजे जे होते ते मुस्लिम धर्म त्यांनी स्वीकारले असल्यामुळं हे या ठिकाणी या महालक्ष्मण गणपतीचं हे नव्हतं। जेव्हा भोसले सातारावरून इथे यायचे आणि त्यावेळेस त्यांनी बघितले काही आपल्या समाजातील लोक आहे ज्यांना हा उत्सव ते साजरा करू शकत नाही, म्हणून त्यावेळेस त्यांनी अशी गणपती आणि महालक्ष्मी स्थापना करून ही परंपरा सुरू केली आणि आज 315 वर्ष झाले ही परंपरा आज तशीच सुरू आहे। त्यानंतर नागपूरकर भोसले इथं राजधानी बनवली, त्यानंतर बी ही परंपरा अखंडित सुरू आहे। हे तर पाठीमागचं असं आहे की चांदी ही लखलखणारी असते, चांदी हा उजळ असते, कारण की तेव्हा सोन्याची बनू शकत होती, सोनं एवढं उजळ नसतं, चांदी ही हमेशा लखलखत असते आणि महालक्ष्मी आहेत यांचा प्रकाश सदैव दीप्यमान असावा, सदैव लक्षण करणारा प्रकाश हा प्रजेव पडत असावा आणि एक राज्यजनाची महालक्ष्मी असल्यामुळं ते त्या प्रकारची ती त्यावेळेस बनवण्यात आली की यांचं तेज जे आहे ते प्रजेव राहावं आणि सदैव सुखसमृद्धीने प्रजा राहावी, हे एक त्याच्यामागचं मुख्य होतं। आता पहिले होत होती तशीच विधिवत पूजा, कारण की पूजेमध्ये कुठंच काही कमी केल्या जात नाही, पूजा तशीच फक्त आता तेव्हा वैभव मोठं होतं, आता छोट्या प्रमाणात, पण पूजेला कुठंच प्रकारचं कोणतंच कॉम्प्रोमाइज होत नसतं, पूजा तशीच होते आणि 315 वर्ष झाले आजपर्यंत ही परंपरा अखंडित सुरू आहे।